हाय फ्रेंड्स, अ वेरी गुड मॉर्निंग माय डियर फ्रेंड्स। आज आपण पुन्हा एकदा यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून एका नवीन प्रकरणाला सुरुवात करणार आहे। हे प्रकरण आपण बघत असताना आपण या वर्षीच्या सिलेबसमधल्या शेवटच्या प्रकरणाला स्टार्ट करत आहोत, ज्याचं नाव आहे वॉयजिंग टुवर्ड एक्सलन्स। अशा पद्धतीचं प्रकरणाचं नाव आहे। विद्यार्थी मित्र हो, आपण कविता ह्या संपवलेल्या आहेत, पोएट्री सेक्शन संपवलेलं आहे, आणि जे विद्यार्थी कॉलेजला ऑफलाईन येत आहेत त्यांच्या मदतीनं आज आपण रायटिंग स्किलचा भाग बराच संपवलेला आहे, बरेच एक्झाम्पल्स आपण बघत आहोत। आज आपण आपल्या पुस्तकाकडे वळत असताना वॉयजिंग टुवर्ड एक्सलन्स ह्याच्या या प्रकरणाकडे वळत असताना एक आपल्याला छोटीशी गोष्ट या ठिकाणी बघायची आहे की अच्युत गोडबोले ज्यांनी हे प्रकरण लिहिलेलं आहे ते एक मराठी रायटर आहेत। बायलिंग्वल पोएटमध्ये, जेव्हा बायलिंग्वल रायटर म्हणतो आपण त्याला, की एक मराठीमध्ये आणि एक इंग्लिशमध्ये अशा दोन्ही पद्धतीने ते लिखाण करतात। आणि अच्युत गोडबोले हे खरं तर आपल्याकडे सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून आपल्या देशामध्ये फेमस आहेत, परंतु त्यांचे हे जे काही एस्से आहेत त्या एसेमधनं त्यांनी स्वतःच्या जीवनाचं एक महत्त्वाचं पान आपल्यासमोर उलगडून ठेवलेलं आहे। आपल्याकडे तसं बघायला गेलं तर टेक्नो सेव्हन एरा जो आहे तो अतिशय उशिरा सुरुवात झालेला आहे। मग ते आपल्याकडे स्मार्टफोन वापराबद्दल असेल किंवा कम्प्युटर वापराबद्दल जी काही आधुनिक माहिती आहे, त्या आधुनिक माहितीचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला आपल्याला खूप उशिरा आपल्याला हे लक्षात आलेलं आहे की आपल्या देशामध्ये या पद्धतीचं टेक्नो सेव्हन जे काही एरा आहे तो खूप उशिरा सुरुवात झालेला आहे। कारण जगाच्या दृष्टिकोनातनं आपण 20 ते 25 वर्ष पाठीमाग आहे असं म्हणलं जातं, आणि ती गोष्ट आपल्याला या टेक्नो सेव्हन एरियामध्ये आपल्याला बघायला मिळते। आज आपण जे काही वॉयजिंग टुवर्ड्स एक्सलन्स आहे ते वॉयजिंग टुवर्ड एक्सलन्समध्ये आपण अशा पद्धतीनं बघणार आहे की जे काही कम्प्युटर आहे त्या कम्प्युटरचा वापर आपल्या जो काही समाज आहे, सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये किती प्रमाणामध्ये वाढलेला आहे। कारण की सोसायटीमध्ये कम्प्युटरचा वापर करत असताना आपण अनेक वेळा बघतो, जिथं जिथं जाल तिथं तिथं आपल्याला कम्प्युटर बघायला मिळतं। इतकंच काय, पण आपल्या हातामध्ये जे काही स्मार्टफोन आहेत त्या स्मार्टफोनचा मॅक्झिमम वापर आपण कम्प्युटर म्हणूनच करत असतो। आणि ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपण बघतो की जेणेकरून आपल्याला कम्प्युटर हा एकाच ठिकाणी नाही तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला वापर करायला मिळतो किंवा प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असतो, हा या प्रकरणामधनं आपल्याला बघायचं आहे। टेक्नो सेव्हन एरा याचा अर्थ काय, तुम्ही आज ज्या ज्या ठिकाणी ज्या फील्डमध्ये तुम्ही जाल त्या प्रत्येक फील्डमध्ये तुम्हाला असं लक्षात येतं, इफ यू वॉन्ट टू मेक अ रिझर्वेशन, इफ यू वॉन्ट टू टेक इट स्मॉल फॅसिलिटीज ऑन युअर कम्प्युटर, सो दॅट इज द युजर ऑफ युअर कम्प्युटर। प्रत्येक ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टींचा वापर आपण जेव्हा बघणार आहोत त्या प्रत्येक गोष्टींचा वापर आपल्याला या ठिकाणी कम्प्युटरच्या मदतीनं किंवा कम्प्युटरच्या सहाय्यानं आपल्याला करावं लागतं, हेही तितकंच महत्त्वाचं आहे। आज आपण जे प्रकरण बघणार आहे विद्यार्थी मित्र हो, ते प्रकरण बघत असताना आपल्याला असं लक्षात येतं, अच्युत गोडबोले जे काही आहेत, जे सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत ज्यांनी आपल्या देशामध्ये कम्प्युटरचा वापर किंवा जे काही टेक्नो सेव्हन म्हणतो आपण, ज्याला आपण सॉफ्टवेअर म्हणतो, हे अनेक बरेच अशा प्रकारचे सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स त्यांनी प्रोड्यूस केलेले आहेत, सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स लॉन्च केलेले आहेत, सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स त्यांनी प्रोड्यूस केलेलं आहे। आणि ह्या असं असताना त्याचा वापर आपण किती प्रमाणामध्ये केलं पाहिजे। विद्यार्थी मित्र हो, आपण आपल्या देशामध्ये अनेक मोठं लिटरेचर आहे, अनेक मोठं साहित्य आहे, या साहित्याचा वापर आपण ज्या वेळेला करतो, साहित्याचा विचार ज्या वेळेला करतो, त्यावेळेला बरेच असे मराठी रायटर आहेत ज्यांनी आपल्या भारत देशाला एक वेगळ्या प्रकारचं साहित्य दिलेलं आहे। तसं अच्युत गोडबोले
हे रायटरचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला त्यांच्या घरी अनेक मोठ्या मोठ्या लोकांचं येणं जाणं नव्हतं. ते इतकं गरीब परिस्थितीमधनं बिलॉंग केलेले होते. आपण म्हणतो दे डोंट हॅव अ स्मॉल एम्युनिटीज इन देअर होम. ज्या वेळेला तुम्ही प्रकरण वाचता किंवा ज्या वेळेला तुम्ही पेज नंबर 78 बघता तर तुम्हाला लक्षात येते की त्यांच्या घरामध्ये साध्या साध्या गोष्टी नव्हत्या, जसे की फॅन असेल, रेफ्रिजरेटर असेल, गॅस असेल, गीजर असेल, स्टो असेल, अशा पद्धतीच्या साध्या गोष्टीसुद्धा त्यांच्या घरामध्ये नव्हत्या. मग इतक्या साध्या गोष्टी जरा त्यांच्या घरामध्ये अवेलेबल नसतील, इतक्या साध्या ॲम्युनिटीज त्यांच्या घरामध्ये अवेलेबल नसतील, तर इतक्या मोठ्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या फॅसिलिटीज आपण त्यांच्या घरामध्ये कसं उपलब्ध करून देऊ शकतो हाही तितकाच महत्त्वाचा भाग आहे. ज्या वेळेला रायटर फर्स्ट टाईम ते कॉलेजला गेलेले होते, वेन दे आर लिव्हिंग ऑन अ बॉईज हॉस्टेल द फर्स्ट टाईम दे विल सॉ द फॅन अँड द स्टो विथ देअर फ्रेंड्स इन देअर हॉस्टेल, असं रायटर स्वतः सांगितलेलं आहे की ज्या वेळेला मी माझ्या मित्रासोबत हॉस्टेलवरती गेलो त्यावेळेला मी पहिल्यांदा गॅस आणि फॅन मी माझ्या खोलीमध्ये बघितलेलं होतं. इतक्या स्मॉल ॲम्युनिटीज जरा लेखकांकडे अवेलेबल नसतील तर मग मात्र आपल्याला विचार करावा लागतं की इतकं लेखक स्ट्रगल होऊन वरती आलेले आहेत. आता लेखक इतकं स्ट्रगल करत वरती आले असतील तर लेखकांना शिकण्यामध्ये एक रुची होते, एक इंटरेस्टेड होतं, त्यांच्या आवडते जे काही लेखक होते. आपण म्हणतो की जसं मराठी लेखक आहे वृंदा करंदीकर असतील, मंगेश पाडगावकर असतील, वसंत बापट असतील, त्याच्यानंतर केशवसूत असतील, प्रल्हाद केशव अत्रे आपण ज्यांना म्हणतो ते केशवसूत असतील, त्याच्यानंतर मार्डेकर असतील, शेक्सपियर असेल, असे अनेक रायटर होते जे रायटर लेखकांना खूप आवडायचे, ज्यांचं लिखाण लेखक कायमचं त्यांच्या वाचनामध्ये असायचं. आणि आपल्याकडे माहीत आहे की जोपर्यंत आपण वाचन करत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या ज्या काही सुविधा आहेत, ज्या काही फॅसिलिटीज आहेत, त्या फॅसिलिटीज आपल्याला मिळताना दिसत नाही. आता तुम्ही म्हणणार सर वाचनाने फॅसिलिटीज कसं अवेलेबल होतात, तर खूप सोपी गोष्ट आहे की आपण वाचन केलं तर आपल्यामध्ये रसिकता निर्माण होते, रसिकता निर्माण झाली तर मग आपलं जे काही मेंटल ॲबिलिटी आहे ती मेंटल ॲबिलिटी डेव्हलप होते, मेंटल ॲबिलिटी डेव्हलप झाली तर बौद्धिक विकास होतो, आणि बौद्धिक विकास झाला तर मग आपण आपला विकास स्वतःचा विकास करून घेतो. ही गोष्ट तितकंच आपल्याला मान्य करावी लागते. या सगळ्या गोष्टींचा ज्या वेळेला आपण विचार करतो विद्यार्थी मित्र हो, त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की लेखक हे त्यांच्यामध्ये शिकण्याची एक धडपड होती, एक म्हणतो ना औत्सुक्य क्युरियोसिटी होती, आणि मग त्याच क्युरियोसिटीला जागून लेखकांनी एक आपल्यामध्ये टेक्नोसेवियन असा बदल घडवून आणला. आणि तो बदल घडवून आणत असताना जे काही कम्प्युटर आहे ते कम्प्युटरलाही तितकंच महत्त्व दिलेलं आहे. आता आपल्या भारत देशामध्ये सुपर कम्प्युटर हा 1968 दरम्यान सगळ्यात पहिल्यांदा जगामध्ये कम्प्युटर लॉन्च झाला, त्याच्यानंतर 1972 or 1973 पिरियड असेल त्याचा भाग आपल्या भारत देशामध्ये आला, आणि अबाउट 1975 काहीतरी स्पॅन आहे त्या काळामध्ये भारतामध्ये पहिलं सुपर कम्प्युटर लॉन्च केलं गेलं, जे विजय भटनागर यांनी ते सुपर कम्प्युटर लॉन्च करण्याची जी रिस्पॉन्सिबिलिटी घेतलेली होती ती ते ह्या ठिकाणी त्यांनी पार पाडलेली होती. अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपण बघणार आहोत की जे काही लेखक आहेत त्या लेखकाच्या दृष्टिकोनातनं अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी. सो हियर वी हॅव कम्प्लीटेड दिस स्टेटमेंट ऑर दिस लेसन, बिकॉज रिमेनिंग पार्ट इट इज अ कम्प्लिटली डिपेंडेंट अपॉन अवर लेक्चर. दिस इज वॉट वी कॅन से दॅट इज द सो फंडामेंटल थिंग्स आर अवेलेबल ऑन अवर लेसन्स. इफ यू वॉन्ट टू सी, इफ यू वॉन्ट टू लर्न द मोर एलिमेंट्स फ्रॉम दिस लेसन, सो फर्स्ट ऑफ ऑल यू विल बी रीड दिस लेसन विथ द हेल्प ऑफ द टेक्स्ट बुक. रिमेनिंग पार्ट विल बी सी ऑन द नेक्स्ट स्प्रेड. स्टील सो फार थँक्यू.